कोकणात यायचं आणि घर घ्यायचं तर फक्त ओट्राचंच. होय, ओट्रा बिझनेस पार्क, न्यू ओट्रा, ओट्रा प्रेस्टीज, ओट्रा रेसिडेन्सी आणि ओट्रा ग्लोबल सिटी असे भव्यदिव्य प्रकल्प. सर्व अत्याधुनिक सोयींनी युक्त 1 RK 1 BHK कमर्शियल शॉप, ऑफिस सर्व्हिस अपार्टमेंट्स, हॉटेल्स आणि रिलेटर्स फ्लॅट अवघ्या 9,37,000 उपलब्ध. बुकिंग साठी संपर्क 8530 33 34 11 आणि 8530 04 34 11. ओट्रा ग्रुप ऑफ कंपनीज. राज्यभरात मान्सून सक्रिय झाल्याचं दिसत आहे. मुंबई, कोकणसह पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रासह विदर्भात पावसानं वर्दी दिली आहे. अशा परिस्थितीत भारतीय हवामान विभागानं आगामी काही दिवसात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. यात मुख्यत्वे कोकणाचा समावेश आहे. पुढील 3 ते 4 दिवस कोकणात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. मुंबई, ठाण्यात पुढील 2 दिवस मुसळधार पावसाची शक्यता असून मुंबईत संध्याकाळपासून पावसाचा जोर वाढणार आहे. परिणामी उद्यापासून मुंबई, ठाण्याला येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याकरिता उद्यापासून पुढील 2 दिवस ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. कोकण किनारपट्टी भागात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यानं कोकणात चांगल्या पावसाची शक्यता आहे. आठवड्याची सुरुवात पावसानं महाराष्ट्रातही चांगली केली आहे. कोकणसह मराठवाड्यात जोरदार पावसानं सोमवारपासूनच हजेरी लावली आहे. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.